हा 90 फीट रोड आहे जो आता नवीन झालेला आहे. इकडनं आपण बापगाव साईडला जातोय, नाराच्या धाब्यावर जातोय. नाराचा धाबा आता बारमध्ये कन्वर्ट झाला आहे. पहिला धाबा होता, आता बार आहे. नाव बदललं की नाही ते माहिती नाही, गेल्यावरच कळेल आपल्याला. हा जो रोड आहे तो टिटवाळ्याला जाणार आहे पुढे बॅक साईडनी. आता जे आपण जाणार आहे ते गांधारी ब्रिजला जातोय. तिथून सर्कलवरनं राईट टर्न केल्यानंतर आपण गांधारी ब्रिज क्रॉस करून पुढे बापगाव. इथे रस्त्याची कामं वगैरे चालू आहे. गांधारीचा ब्रिज हा असं हे या बाजूला असं चाललंय. हा बघा आतमधल्या साईडला जो दिसतोय राईट टर्न आहे. हां राईट टर्न आहे. 2 गाव आहेत बाजूबाजूला. देवरुम ग्रामपंचायतमध्ये आपण एंटर करत आहोत. हा बघा नाऱ्याचा धाबा नाव लिहिलेलं आहे. संध्याकाळी लाइटिंग वगैरे असते इकडे. फॅमिली बार अँड रेस्टॉरंट, हॉटेल साई लीला. हाय मित्रांनो, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आपण सेकंड हॉटेलला व्हिजिट देतोय, तो म्हणजे नाऱ्याचा धाबा. पहिला नाऱ्याचा धाबा होता आणि आता साई लीला फॅमिली बार अँड रेस्टॉरंट झालेलं आहे. आपण मागच्या साईडला बघू शकतो. तर आता आपण इथे गावठी कोंबडा आणि प्रॉन्स ट्राय करणार. इकडची स्पेशल डिश आहे. आणि इथे 2 सेक्शन आहेत, एक फॅमिली सेक्शन आहे आणि दुसरं जे बार जिथे ड्रिंक करणार तो सेक्शन वेगळा आहे, फॅमिली सेक्शन वेगळं आहे. तर आपण फॅमिली सेक्शनला बसणार आहोत. ओके, तर आपण बघून घेऊया फॅमिली सेक्शन कसं आहे आणि नंतर बार पण कसा आहे तो. आणि आपण ऑर्डर दिलेली आहे ती बघूया कशी येते ती. गावठी कोंबडा आहे प्युअर, त्याची ऑर्डर देतो अर्धी सुक्की आणि हाफ अंडी. बघूया कसा बनतो तो. आपण फॅमिली सेक्शनमध्ये जातोय. लेफ्ट साईडला फॅमिली सेक्शन आहे. हे फॅमिली रेस्टॉरंट सेक्शन आहे. ओके, त्यामध्ये 9 टेबल आहे. टी व्ही लागलेला आहे. AC तर नाही कारण की हा ओपन आहे. तर व्यवस्थित आहे. एक चांगली छोटी पार्टी होऊ शकते. आम्ही या कॉर्नरच्या टेबलला बसलोय. एक राइस पकड़ दीजिए. प्रॉन्स में कितना बड़े में 4 पीस है बराबर, छोटे में 8 पीस है. तो बड़े में 4 पीस वाला दे. लेकिन वो कसं मागवतो आपण? लपेटा समझिए. और वो ऑरेंज ग्रीन में आता है, वो करी में आता है ना?
नहीं नहीं, फिर लपेटा में ही दो। हाँ, और छिलका निकाल के छिलके साथ छिलका रखो, छिलका अक्खा छिलका है। बड़ा झींगा लपेटा और कोमड़ा दिखाया मैंने, वो गया है। बिस्लरी आगे लेकर एक थम्स अप, हाँ, और वो सुक्के में बोले, चिकन सुक्के में बोला हुआ है, और हाफ हंडी, हाफ सुक्का हाफ हंडी। हा बघा पहिली ऑर्डर आपली आलेली आहे राईस पापडची. सेकंड आपले प्रॉन्स येतील. हा राईस पापड भिवंडीवरनं येतो, इथे सप्लाय केला जातो. कल्याणमध्ये तर नाही बघितलं, या हॉटेलला भेटतो आहे, मला आधीपासून माहिती होतं. तर आपण टेस्ट करून बघूया. बाजूला शेजवान चटणी सर्व केलेली आहे. शेजवान चटणी पण चांगली आहे आणि राईस पापड पण चांगलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला प्रॉन्स येतील, जे आपण लपेटामध्ये सांगितलेले आहेत, तर ते बघूया. तर आपल्या डिश आलेलं आहे. फर्स्ट प्रॉन्स आहे आणि आपण जो सुक्का सांगितलेला तो. त्याच्यानंतर आपला रस्सा आहे. तर आपण पहिले प्रॉन्स टेस्ट करूया. काका थोडं कांदा लिंबू द्या ना. तर प्रॉन्स हे लपेटामध्ये आहेत, विथ शेल कवरसोबत आहेत. बघा, तर एक एक प्रॉन्स आपण पहिले टेस्ट करूया. तर स्टार्ट करूया खायला. भाकरी वगैरे काय सांगितलेली नाही आपण. तर हे डोकं आहे जे आपण काढतोय ते बघ, हे बघ अशा पद्धतीने. गरम आहे खूप, जरा हळूहळू खाऊया. कवर काढून घेऊया. बघा, ज्यूसी आहे. फर्स्ट आहे फ्रेश आहेत. हे पूर्ण कवर काढायचं आहे. अंगावर उडेल, थोडं हळू. बघा पीस मसाल्यासोबत जबरदस्त. नारा ह्याच गोष्टीला फेमस आहे. हे देखील तो सागरी याच्यामध्ये त्यांच्या सिक्रेट रेसिपीज आहेत. स्ट्रगल आहे काय चांगली टेस्टसाठी थोडी मेहनत तर करावी लागणार ना. ते तर बघा, संपला प्रॉन्स, पण टेस्टला मस्त. शेवटचा टेलचा भाग आहे. मस्त आहे. आता हे गावठीचा सुक्का आलेला आहे आपण जो सांगितलेला तो. तर तो टेस्ट करूया आपण. गावठीचा सुक्का कसा लागतोय तो. हे बघा, वरच्या बाजूला जी स्किन आहे आणि मी लेग पीस घेतलेला आहे. गार्निशिंगला काजू वगैरे टाकलेले आहेत. ती काजू मावा वगैरे खूप लागेल त्याच्यामध्ये. तर आपण टेस्ट करूया.
थोडा चुवी आहे, गावठी असल्यानंतर तळत असणं भागच आहे. ही बघा वर स्किन आहे, स्किन सकट खाण्यामध्ये त्याच्यामुळे अजून हे होतं म्हणजे स्किन टेस्टी लागते, अजून चव वेगळी लागते, बदलते. एक तो हा लेग पीस तर संपलेला आहे, टेस्ट एकदम चांगली आहे. तुम्ही फॅमिलीसोबत एकदा येऊ शकता. हे ह्या साईडला फॅमिली किचनमध्ये ड्रिंक केलं जात नाही, ते काय हरकत नाही. आणि बेस्ट टेस्ट त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण बघितलं आहे तो नाऱ्याचा धाबा आहे आणि याच्या पुढे आपण बघू तो नाग्याचा धाबा आहे. तिकडे पण अशी स्पेशलिटी आहे. तर ही डिश तर आपल्याला आवडलेलीच आहे, आपण जी मागवलेली आहे ती. आता मी ऑर्डर केली आहे परत. आता आपली हाफ हंडी येईल. स्टाफ राईसमध्ये जिरा राईस येणार आहे आणि 4 भाकऱ्यांची ऑर्डर दिलेली आहे. तर बघूया कशी टेस्ट लागते ती, कारण की बासमती राईसमध्ये जर जिरा राईस वगैरे मागवला तर त्याची काय टेस्ट येत नाही चांगली. त्यासाठी स्टाफ राईस जो येतो तो रेस्टिंगचा असू दे किंवा 30 रुपये किलोचा असू दे, काय फरक नाही पडत, कारण की आपण घरात तो खातो. 30 रुपये, 60 रुपये, 70 रुपये जसं आपण घेऊ शकतो तसं. तर बघूया पुढे काय होतं ते. थँक्यू. भाकरीची साईज खूप मोठी आहे, हंडी आलेली आहे. हाफ हंडी आहे म्हणजे अर्ध्या कोंबड्याची बनवलेली आहे. हा बघा रस्सा. चौघांना उरून पुरेल. प्लस ही भाकरी आहे बघा, भाकरीची साईज काय बा एवढी मोठी भाकरी आहे. तर स्टार्ट करूया आपण टेस्ट करायला. परत आता लेग पीस नको, बस झालं, खाल्ला खूप खाल्ला. तुम्ही लेग पीस 2 पीस बस झाले. थोडा रस्सा मिक्स करून बस. मी टेस्ट करतो तोपर्यंत. हां अर्धी भाकरी. तरी थोडी आहे, तर आपण तरी टेस्ट करून बघूया. यात पण काजू आहेत. टेस्टमध्ये तर बेस्ट आहे. ॲक्च्युली ती स्किन जी आहे त्याचं टेस्ट खूप डिफरंट मस्त आहे. भाकरीसोबत एवढी चांगली असते, भातासोबत अजून चांगली. हा बघा मी स्टाफ राईसमध्ये ऑर्डर दिलेली जिरा राईस. त्याची पण टेस्ट कशी ते आपण बघू. हे तरी बाजूला ठेवून याच्यासोबत खायचं मला. खाली लिंबू ठेवूया म्हणजे तरी अशी खाली जाईल. राईससोबत अजून चांगलं लागतंय. तुम्हाला फॅमिलीसोबत येऊन अजून पण खूप डिशेस इथे भेटतात. सुरमई भेटते, प्रॉन्स आपण मागवलेले आहेत, चिकन आहे, गावठी कोंबडा कसा लागतो
तुम्हाला टेस्ट करेल इकडे. आपण नाराच्या धाब्यावरचं आता आगरी चिकन, गावठी चिकन जे आगरी पद्धतीने आपण बनवलेलं टेस्ट केलेलं आहे ते एकदम मस्त होतं. त्यात आपण सुक्का, रस्सा दोन्ही आयटम दाखवलेले होते. त्यात परत प्रॉन्स लपेटा आपण दाखवले. सुरमई वगैरे पण भेटते, पण सुरमई आम्ही ऑर्डर केलेली नव्हती. ह्या 2 स्पेशल डिशेस आहेत, तर इकडच्या स्पेशल आहेत त्या, म्हणून आपण त्या ऑर्डर केलेल्या होत्या. तर फॅमिलीला घेऊन तुम्ही इथे या गोष्टींचा आस्वाद घ्यायला तुम्ही येऊ शकता. त्याचबरोबर मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू. सगळं जेवण वगैरे झालेलं आहे, निघतोय आता. हा एक दुसरी बाजू त्याची निघायची रोडच्या बाजूने.